बऱ्याचदा आपण कोथिंबीर बाजारातून आणतो. आता ही कोथिंबीर सगळीच आपण इतर पालेभाज्यांप्रमाणे सगळीच एका वेळी भाजीला वापरत नाही किंवा करतही नाही. वाटलीच तर अगदी कोथिंबीर वडी बनवायची असेल तेव्हाच वापरतो. मग ती जास्त दिवस टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी साधा आणि सोपा उपाय आहे. कोथिंबीर बाजारातून आणली की आधी निवडून घ्यायची, त्यानंतर एखादा स्टीलचा डबा घ्यायचा, प्लास्टिकचा डबा घ्यायचा नाही आणि त्यामध्ये कॉटनचा स्वच्छ कपडा ठेवायचा आहे. त्यामध्ये ही कोथिंबीर गुंडाळून ठेवायची आहे. बघा 10 ते 12 दिवस कोथिंबीर अजिबात खराब होत नाही, ताजीही